वाळूखोदी क्षेत्रातील घरे नियमाकुल करण्यासाठी आमदार हर्षवर्धन जाधव पुढाकार घेणार असून त्यांनी सिडकोचे मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर राजा अर्दळ यांच्याशी संपर्क साधला आहे. वाळूस औद्योगिक क्षेत्रालगत असलेल्या वडगाव कुल्हाटी शिकापूर शिवारातील गट नंबरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हजारो नागरिकांनी रिझर्व प्लॉट खरेदी करून हक्काचे घरे बांधली आहेत. सध्या या भागात आज घडीला 10 ते 12 हजार नागरिक वास्तव्यास आहेत. मी इथं जवळपास 20 वर्षापासून राहतो आणि इथं मी वडगावच्या गट नंबरमध्ये प्लॉट घेतलेला आहे आणि आता जवळपास 1-2 महिन्यापासून पेपरमध्ये येत आहे की सिडकोच्या हाय एरिया सिडकोच्या अंडरमध्ये गेलेला आहे म्हणून. आणि सिडकोच्या पेपरमध्ये येतं की बाबा ही अनलिगल प्रॉपर्टी आहे आणि अनलिगल प्रॉपर्टी असल्यामुळं आता की हे बांधकामाला वगैरे परमिशन देत नाही किंवा बांधकामाला वगैरे प्रॉब्लेम आणत आहे. तर आम्ही ही जी आमची वर्षभराची किंवा जे आतापर्यंतची पुंजी आम्ही जी गोळा करून प्लॉट घेतलेले त्याचं काय, हे सिडकोने आम्हाला याचं उत्तर द्यावं की त्या प्लॉटबद्दल आम्ही काय करावं. आणि सिडकोच्या म्हणण्याप्रमाणे एक असं आहे की बाबा हे अनधिकृत प्लॉट आहे. जर हे अनधिकृत प्लॉट असतील तर आम्हाला जे प्लॉटमध्ये परवडतं जे 500-600 रुपये स्क्वेअर फूटने जे आम्हाला प्लॉट मिळत आहे त्या स्क्वेअर फूटने आम्हाला सिडकोने परमिशन द्यावी आणि सिडकोने आम्हाला त्या रेटमध्ये प्लॉट द्यावा. आम्ही सिडकोचे प्लॉट घेण्यासाठी तयार आहे आणि तिथं आम्ही बांधकाम करायला तयार आहे. सिडकोच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही बांधकाम तयार आणि प्लॉट घ्यायला तयार आहे. फक्त त्यांनी आम्हाला त्यांच्या ज्या रेटमध्ये आम्हाला पाहिजे त्या रेटमध्ये आम्हाला प्लॉट द्यावे, ज्या रेटमध्ये आम्हाला पुरवडतात त्या रेटमध्ये. आत्ताच काही 2-3 दिवसापूर्वी एका वर्तमानपत्रामध्ये जाहीर प्रकटन पाठवलं सिडकोने की बाबा इथं सिडकोची कारवाई केली जाईल. जर अशी सिडकोची कारवाई होत राहिली तर आम्ही काय करायचं, आम्ही मग सिडकोवर आम्ही उपोषण करू शकतो. आम्ही जर का आम्हाला जर काही प्रॉब्लेम आयात येत असेल तर आम्ही सिडकोवर उपोषण करू शकतो. इथं जवळपास 10 ते 15 हजार लोक राहतात. जवळपास 1 ते 2 गावाच्या लोकसंख्या इथं आलेली आहे. ती लोकसंख्या कुठं जाणार जर या लोक ही लोकसंख्या जर सिडको उठू शकत जर उठवत असेल तर सिडकोने आम्हाला त्याप्रमाणे मुबलक प्लॉट अवेल करून द्यायला पाहिजे. प्लॉट घेण्यास गेलो तर आपल्याला 2000-2500 अशा पद्धतीचे स्क्वेअर फीट प्रमाणे रेट मिळतात आणि ते सर्वसाधारण माणसाच्या खिशाला न परवडणारे रेट आहेत. तर त्या कारणाने आम्ही अशा ठिकाणी शेतजमीन घेऊन जिथं शेतजमीन म्हटल्यापेक्षा जिथं काही पिकतच नाही अशा पद्धतीची जमीन घेऊन आम्ही त्या ठिकाणी लेआउट करतो आहे. लोकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देतो आहे, ड्रेनेज लाईन देतो आहे, लाईट देतो आहे, डीपी देतो आहे. अशा पद्धतीचं चांगलं काम करत असताना सिडको आम्हाला अशा पद्धतीचं टॉर्चर करत आहे जे की सर्वसाधारण माणसाला काही दैनिकामध्ये पेपरमध्ये बातमी देत आहे, जाहीर प्रकटन देत आहे की आम्ही लोकांचे घरं पाडू अशा पद्धतीने लोकांना त्रास देत आहे. तर माझं सिडको प्रशासनाला एकच सांगणं आहे या ठिकाणी आज गोरगरीब जनता, मिस्त्री काम करणारे लोक, कामगार वर्ग, कंपनीत काम करणारे वर्ग जवळपास 10 हजार ते 12 हजार लोक वास्तव्यास्त राहण्यास आलेले. तर सिडकोने याची वेळी दखल घ्यावी आणि जेणेकरून पुढचं हे जे आंदोलन अशा पद्धतीचं जे चिघळ त्या आंदोलनाला चिघळण्यास कारणीभूत केवळ सिडकोच राहील. आणि मी सिडकोला एक इशाराही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझं निवेदनही आहे त्यांना या अशा पद्धतीचं सिडकोने इथून पुढं अशा पद्धतीचे काही वक्तव्य करू नये जेणेकरून ही गोरगरीब जनता हजारोच्या संख्येने, मी स्वतः या सगळ्या गोष्टीमध्ये सामील राहून सिडकोच्या कार्यालयावर येऊ आणि आत्मदहन करू. सिडकोने हे जर कट कारस्थान वेळीच जर थांबवले नाही तर अशा पद्धतीचं जे काही वेडंवाकडं जे काही होईल ते सिडकोच्या पद्धतीने ते वाटोळं करून घेईल आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही सिडकोला कारणीभूत धरू. मला आणखी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. सिडकोने गेल्या 10 वर्षामध्ये वाळूज महानगर 3, वाळूज महानगर 4 अशा पद्धतीचं झालर क्षेत्र त्यांच्या ताब्यात ठेवलं जे की त्यांनी डेव्हलप केलं नाही, त्याचाही कार्यकाळ संपला आहे. हे 3 आणि 4 न करता आम्ही गोरगरीब जनतेला ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतो आहे. लोकांचं इथं ज्या लोकांना घरं त्यांना परवडणार आहे की मात्र 8 दिवसांपासून सिडको प्रशासनाने गट नंबरमधील घरे अनधिकृत असल्याचे खापर फोडून कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. 15 वर्षांपासून या भागात नागरिक राहत असताना सिडको प्रशासन निद्रावस्थेत होते का? आज अचानक या भागातील घरे अनधिकृत ठरवून कारवाईचा बगदा उगारत असल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी तीव्र संताप व्यक्त करत आमदार हर्षवर्धन जाधव यांची भेट घेतली. यावेळी आमदार जाधव यांनी सिडकोचे मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर आर्दड यांच्याशी संवाद साधून सर्व घरे नियमाकुल करण्याची मागणी केली. नागरिकांनी शासनाचे सर्व नियम पाळून महसूल विभागात लाखो रुपयांचे स्टंप ड्युटी भरून रजिस्ट्री करून प्लॉटची खरेदी केली आहे असे असतानाही
सिडको प्रशासन अचानक जागे होऊन नागरिक आणि व्यावसायिकांना ही घरे अनधिकृत असल्याचे सांगत गुन्हे दाखल करणार असल्याचा आरोप अनेकांनी केला आहे. या संदर्भात आमदार हर्षवर्धन जाधव यांच्याशी संपर्क साधला असता वडगाव कुर्लाटी येथील गट नंबरमध्ये नागरिकांनी बैठक न घेतली असून नागरिकांकडे त्यांच्या घराची सर्व कागदपत्रे आहेत. याविषयी मी सिडकोचे मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर राजे आर्दट यांच्याशी संवाद साधला असून त्यांनी सर्व घरे नियमाकूल करण्याचा मला शब्द दिला आहे. सिडको प्रशासनाने वाळूत महानगर परिसरातील हस्तांतरित जमिनीसंदर्भात स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन गटविकास अधिकारी महसूल विभाग व्यावसायिक आदींना वेळोवेळी नोटिसा बजावल्या असल्याचे सिडको अतिक्रमण हटाव मोहिमेचे प्रमुख गजानन साटोटे यांनी सांगितले. वाळूहून सुदान गायकवाड, AIN News, औरंगाबाद.